चाल बाई, आज घराची जर साफसफाई करतो. पाहुणे रावणे येतील, कोणी येतील, तर घर चकचक नाही दिसलं पाहिजे माय. आता कुकाला तर किती लोक येतील. आजपासून सुरू केलं तर होईन तरी माय. तशी बाई भेटत नाही साफसफाईला, मलाच लागा लागेल पटापट कामाला. काय करून राहिली हो आई तू? अरे काही नाही रे, साफसफाई करतो जराशी. आता या सोफ्याच्या कवर घर बदलतो, झटक झटक करतो चांगलं. मी करू लागू का बाई साफसफाई? मी बी करू लागतो ना. तू? अरे बाबा, तू काही नको करू. तू एवढंच कर फक्त, धिंगाण नको घालू कोणता. जाय बाहेर खेळायला जाय बरं. मला करू दे माय मनानं, जशी नाही तर काही पाठ करून करू दे ना. आता मी करतो म्हणते तर आता बरं, आज पण खेळायला नाही ना बाहेर, म्हणून राहिलो. बरं ठीक आहे, जाय मग तू आपलं मागचा अंगा झाडून घे. चांगलं झाडू चकचक, आणि कचरा भरून घे जाय. हो मी बी झाडतो, चाललो मी. चल बाई, मी लागतो कामाले. या पोराच्या काही नादीला गेले पुरत नाही. मायला होईन संध्याकाळी थोडी. चल बाई, आता झाडून काढून तर काढलं व्यवस्थित. सगळ्याची कवर बदलू काय? आजच बदलू करावं द्या. लट बदलूनच टाका, चांगली दिसते. जशी नवीन आणली ते टाकतो. काय कसं आता चकचक दिसून राहिलं सगळं. चल बाई, आता किचनचं करतो जरासं पटपट. आणि काही कपडे कपडे असले तर ते काढून टाकतो धुवायला न्यायला. चल आता झाला, हॉल तर झाला पैसा. ह्या चिंग्या काय करू काय माहित, माझ्या तिकडे एका धिंगाणा घालून ठेवते अजून. आई, मला झालं अंगण झाडणं. मी आता हा कचरा कुठे टाकू? तिथंच टाक बेटा, डस्टबिन मध्ये टाक. इकडे तिकडे नको टाकू. गुन्हाचा आहे माझ्या खूप झाडलं अंगण. काय झाडलं माय, काय केलं काय सांगा. हे मी चकचक अंगण झाडलं आणि कचरा डस्टबिन मध्ये टाकून दिला. पण मला अंगावर धुळाच वाटून राहिला होतो. आता अजून काय करू मग मी? येऊ का त्यासोबत किचन मध्ये साफसफाई करायला? तू आता किचनची करशील ना, का देवघर करता? मला करू द्यायचं ना. आता तुला किचन मधलं काही येत नाही. ते भांडी गिंडी पाडशील बापराच्या. जाय आता तू खेळ. आणि नाही तर मग घरातच खेळत बसेल, बाहेर कोणी सोबती नाही. आता मला माझी साफसफाई करू दे. हा, सोफ्याची कवर बदलली का? नवीन टाकली का बाई? मस्त दिसून राहिलो. आम्ही बसू का तिच्यावर? तू कर बापा, तुला काय करायचं आता. मी चालली आता किचन मध्ये. मी किचनची साफसफाई करतो आता. चल भैया, किचन मध्ये किती साफसफाई करा आणि काय करा. धुळला जसं तसंच असते. आणि फ्रीजला तितके डाग लावते बाई ह्या चिंग्या. काही याला समजत नाही. सॉसचे डाग, कायचे डाग त्या फ्रीजला लागलेच असतात. साधे बडबड करत दिसायला पुरत नाही. पटापट कामं करतो. स्वयंपाक राहिला माय, अजून ते येतील मंगेशीन तसंही राहिला माझा स्वयंपाक करायचा. चल बाई, मी करतो बरोबर. काय माय, असं घराच्या साफसफाईनं जरा थकून गेली मी. काय बाई, आता सध्या साफसफाई केली ना माय 8 दिवसाच्या पहिले. पण काही असं वाटत नाही 8 दिवसाच्या पहिले गेली झाली बाई डबल. आता मला वाटतं लग्नाला का डबल टिबल करायला लागेल काय सांगा मला. पण जाऊ दे बापा, ते आता मी करतो. आता मी लागतो स्वयंपाक बनायला बापा. आणि तुम्ही सबस्क्राईब कर जा, लाईक आणि शेअर बी करून टाका. मी करतो ते लोक स्वयंपाक. आता मंगेशी त्याचे बाबा येतील जेवायला. सबस्क्राईब करायला भूलू नका फक्त. चला करतो बापा स्वयंपाक आता मी.